असे काय मंडळी, तर आज आपल्या हातात दोन दोन पिशवी असत आणि दोनही पिशवीत स्पेशलच गोष्ट असं. सगळ्यात पहिली तर मी प्लेट घेतलंय, कारण आपण काय सगळं साहित्य प्लेटमध्ये काढूचं असं. तर बघू शकताय अशा प्रकारचे जाम असत आपल्याकडे, लाल आणि सफेद. तर पूर्ण प्लेट तर भरलेली आणि मी याच्यातले दोन उचलले एक एक प्रकारचे. तर म्हटलं टेस्ट करून बघूया, कारण दोघांच्या टेस्टमध्ये ना थोडंसं फरक असतं. तुम्ही खाल्ला असलात तर तुम्हाला नक्कीच माहिती असतले. तर व्हाईटवाले असतात ना ते थोडेसे आंबट लागतात आणि हे लालवाले जे असतात ना ते एक नंबर गोड असतात, खतरनाकच. तर मंडळी याची जरा मजा घेऊया. जोपर्यंत मजा घेते ना तोपर्यंत टाइम झालेलो एवढं 7 तर वाजा गेलेले आणि घरात कोण नाही होतं, तर मी म्हटलं जरा टीव्ही बघित बसतोय. तुमच्यापैकी कोण कोण अजून कार्टून बघताय कमेंट करून नक्की सांगा. थोड्याच वेळानंतर आई आणि आमची कुडावरनं येली आणि येताना माझ्या बहिणीक सुद्धा घेऊन येले, कारण त्याचं कामाचा सुटाचा टाइम ह्योच असता. तर आई पिशवी घेऊन येलेली आणि खाऊक काय आणल्यानंतर बघूया. तर आज तर एकदम जबरदस्तच खाऊक घेऊन येलेली, एकदम प्रमाणाच्या बाहेरच. तर मी सगळ्यात पहिली त्याच्यातली घेतली थंडाची बॉटल, कारण सध्या गरमीचे दिवस चालू असतात. तर घरात गेल्याने पटकन ग्लास घेऊन येले. आईन त्या ग्लास अशा प्रकारे भरले आणि यावा मंडई थंडा पिऊ. थंडा पिल्यावर जरा जीवाक समाधान